नमस्कार, कारवार न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। येवच्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जिल्हा पंचायत निवडणुकीक राजकीय पुढाऱ्यांनी जोरदार तयारी। खासगी बंदर निर्माण कामगारी थांबवची जिल्हाधिकारीक मनवी। सरकारान नुकसान झालेल्या शेतकऱ्याक नुकसान भरपाई दिवची, विधानसभेचे अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे। समाजकंटक लोकांन भर डंपराला आयलो उजो, रेल्वे संचार तात्पुरता बंद। हिंदू स्मशानभूमी सुरक्षा समिती हेमगेली स्मशानभूमी रक्षणासाठी जिल्हाधिकारी याचिका। मडगावच्या कारवारा येवच्या प्रवासी बसाची धडक। कामगार मंत्री शिवराम हेबार हेमी निराश्रित लोकांक केंद्र सरकाराकडच्यान मुक्त परिहार मिळू जाय म्हण मनवी। आता सविस्तर खबरो। अंकोलचे स्मशानभूमी सुरक्षा समिती हेमगेली स्मशानभूमी रक्षणासाठी जिल्हाधिकारी याचिका। अंकोलचे हिंदू स्मशानभूमीचे रक्षण आणि मूलभूत सौलभ्याबरोबर आधुनिक पद्धतीचे चितगार अशी व्यवस्था करू जाय म्हण हिंदू स्मशानभूमी सुरक्षा समिती अंकोला हेमी जिल्हाधिकारीक आग्रह केला। समितीचे गौरवाध्यक्ष आणि न्यायवादी रवींद्र नाईक तसेच अध्यक्ष सुरेश वेर्णेकर अलगेरी हेमगेल्या नेतृत्वात आज कारवारात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के हेमका याचिका दिली। हे स्मशान मूलभूत सौलभ्याच्यान वंचित जावन आसा, स्वच्छताना रक्षणा वणतना आणि स्मशानभूमी अनधिकृत अतिक्रमण जाल्ले बेजाराचो विषय आसा। या विषयात सरकाराले लक्ष घालण्यासाठी आज हिंदू स्मशानभूमी सुरक्षा समिती हेमी जिल्हाधिकारी स्मशानभूमी रक्षणासाठी आग्रह केले। बाजून आशिल्ले अनधिकृत अतिक्रम केले अतिक्रमण क्षेत्र मुक्त करचे, मुखाल दिवसाक अतिक्रमण जायनजो म्हण क्रम घेवचे, निरंतर स्वच्छताक महत्व दिवचे आणि चितेक संबंध आशिल्ले लाकूड आणि इतर सामान सौलभ्य उस्तुवारी समितीक अवकाश दिवचे असे स्मशानभूमी सुरक्षा समिती हेमी जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमका याचिका दिली। कामगार मंत्री शिवराम हेबार हेमी निराश्रित लोकांक केंद्र सरकाराकडच्यान सुक्त परिहार मिळू जाय म्हण मनवी। एरो इंडिया एअर शो आंतरराष्ट्रीय विमान चालक कार्यक्रमात केंद्रीय संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह हेमगेली आज कामगार मंत्री शिवराम हेबार भेट घेऊन त्यांका सन्मानकन अभिनंदन केले। सी बर्ड शिपयार्ड आणि इतर संरक्षण योजनांसारख्या केंद्रीय संरक्षण प्रकल्पासाठी जिल्ह्याच्या कारवार अंकोला तालुक्याच्या स्थानिक लोकांनी जमीन गेली असा। जमीन गेलेल्या स्थानिक लोकांसाठी केंद्र सरकारान सुक्त परिहाराबरोबर त्यांका उद्योगात अवकाश दिवचे म्हण केंद्रीय संरक्षण मंत्री श्री शिवराम हेबार हेमका याचिका दिली। अंकोला तालुक्याच्या अलगेरीत निर्माण जावच्या केंद्र रक्षण विभागाचे विमानतळ नागरिक सेवेक वापरण्यासाठी परवानगी दिल्याबद्दल कामगार मंत्री श्री शिवराम हेबार यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह हेमगेले अभिनंदन केले। सरकारान नुकसान झालेल्या शेतकऱ्याक नुकसान भरपाई दिवची, विधानसभेचे अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे। रानातली जनावरां शेतात येऊन शेताचे आणि शेतकऱ्याले खूप नुकसान करता आणि त्या पिकावळी मागीर दर मेळना, त्यांना सरकारान नुकसान झालेल्या शेतकऱ्याक नुकसान भरपाई दिवची मागणी विधानसभेचे अध्यक्ष श्री विश्वेಶ್ವರ ಹೆಗಡೆ हेमी राज्याचे वनमंत्री हेमका आज ವಿಧಾನಸಭೆಯಲ್ಲಿ सांगले। ನಾವು ರೈತರು ಮಲೆನಾಡಿನ ಮತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ಭಾಗದಲ್ಲೂ ಉಲ್ಲೇಖ ಆಯಿತು, ಯಾವ ಬೆಳೆಯನ್ನು ಬೆಳೆದ್ರೂ ಅದು ಕಾಡು ಪ್ರಾಣಿಗಳಿಂದ ಹಾವಳಿ ಇವತ್ತು ತಪ್ಪಿಸ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ। ನಮಗೆ ರೈತರ ಗೋಳ್ ನೋಡಬೇಕು, ನಾವು ರೈತರಾಗೇ ಹೇಳ್ತೀನಿ, ಆ ಬಾಳೆಕೊನೆ ಬೆಳೆದ ಕೈಗೆ ಬಂದಿರುತ್ತೆ, ಮಂಗ ತಿನ್ಕೊಂಡು ಹೋಗುತ್ತೆ, ಅವನು ಒಂದು ವರ್ಷ ಸೇರಿ ಆ ಬಾಳೆ ಗಿಡವನ್ನು ಬೆಳೆಸಿ ಅದನ್ನು ಕೊನೆ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಶ್ರಮ ಪಡೋದು। ನೀವು ಭತ್ತ ನೋಡಿ, ಕಬ್ಬು ನೋಡಿ, ನೀವು ಅದೇ ಕಡಲೆ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ಕಡಲೆ ನೋಡಿ, ಆ ಅಳಿಲು ಒಂದು ಕೇಶ್ ಅಳಿಲು ಅಂತ ಒಂದು ಅಳಿಲಿದೆ, ಅದು ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಹಾಳು ಮಾಡುತ್ತೆ ಅಂದರೆ ಏನದು, ಯಾವ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ವರ್ಷಾವಧಿ ರೈತರು ಶ್ರಮಪಟ್ಟು ಬೆಳೆಯನ್ನು ಬೆಳ್ಕೊಳ್ತಾರೆ, ಕಾಡು ಪ್ರಾಣಿಯಿಂದ ಹಾಳಾಗುತ್ತೆ। ಅದಕ್ಕೆ ಮೂರು ಹಾಲಪ್ಪನವ್ರು ಹೇಳ್ದಂಗೆ ಒಂದು ನಮಗೆ ನೀವು ಹೊಡೆಯೋದಕ್ಕೆ ಪರ್ಮಿಷನ್ನು ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಅದು ಇದು ಎಲ್ಲ ಬೇರೆ, ನಮ್ಮ ಪರಿಹಾರವನ್ನಾದರೂ ಅದರ ಬೆಲೆ ಎಷ್ಟಿದೆಯೋ ಅಷ್ಟು ಬೆಲೆ ಮಾರ್ಕೆಟ್ ಬೆಲೆಯನ್ನು ಆ ಪರಿಹಾರವನ್ನಾದರೂ ಕೊಡಿಸಿ ತ್ವರಿತವಾಗಿ। ನಮಗೆ ಅದಿಲ್ಲ ಅಂದರೆ ರೈತರಿಗೆ ನಾವು ಅವ್ರ ಕಷ್ಟ ನೋಡಿ ನಾವು ಉತ್ತರ ಹೇಳೋದು ಕಷ್ಟ ಆಗತ್ತೆ। ಹಾಗಾಗಿ ಪರಿಹಾರಕ್ಕಾದರೂ ತಾವು ಸೂಕ್ತವಾದ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ನಾನು ತಮ್ಮಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ।
मडगावच्यान कारवारा येवच्या प्रवासी बसाची धडक. कारवार मडगाव हमरस्त्यार गुळे हिंगा मडगावच्यान कारवारा येवच्या प्रवासी बसान गुळे हिंगा श्री भूमिपुरुष देवळाच्या बांधकामास जोरान धडक दिल्ल्यान देवळाचे छप्पर तुटले आणि देवळाच्या इमारतीच्या ढाच्याक हादसा बसलो. या बसान रस्त्याकडेच्या वीज खांब्याक जोरदार धडक दिल्ल्यान वीज खांबी मोडलो. व अपघात काल रात्री 11 वाजता घडलो. KA 51 B 410 ही प्रवासी बस कारवारच्या दिशेने वयताना बसाच्या चालकालो बसाचो नियंत्रण चुकिल्ल्यान हो अपघात घडलो. या अपघातात कोणी जखमी जाऊ ना असे काणकोण पोलिसांनी सांगले. पोलिसांनी अपघाताची नोंद केली. येवच्या उत्तर कन्नड जिल्हा पंचायत निवडणुकीक राजकीय फुडाराली जोरदार तयारी. ग्रामपंचायतीची निवडणूक जावन अध्यक्ष उपाध्यक्ष राखीव जागे प्रकट जावन तेजेर पडदो पडलो जाल्यार आता राजकीय फुडारालो दोळो जिल्हा पंचायतीचेर आसा. कारण जिल्हा पंचायत सदस्याली अवधी येवच्या मे म्हयन्यात सरता. तशें म्हूण काँग्रेस पक्ष आणि BJP आपले शक्कल लढवू लागला. गेल्ल्या जिल्हा पंचायत निवडणुकीत 39 सदस्य आशिल्ल्या पंचायतीत काँग्रेस 23, BJP 10, JDS 2 आणि स्वतंत्र 3 स्थान विजयी जाल्ले. बहुतेक गेल्ली निवडणूक काँग्रेसाला ताब्यात येयल्यान आणि या वर्सा ग्रामपंचायत बहुतेक BJPला ताब्यात येयल्यान BJPन आताची लॉबी सुरू केला. अशें करून जिल्हा पंचायत आपल्या ताब्यात घेवची म्हूण काँग्रेस आपले परीन तयारी करता. जाल्यार हितूंत कोण जिखतलो आणि कोण हरतलो हे येवच काळ ठरयतलो. समाजकंटक लोकांन बड दंपारा लायलो उजो. रेल्वे संचार तात्पुरता बंद. तालुक्यातल्या अमदळी ग्रामपंचायत व्याप्तीत येवच्या कोंकण रेल्वे हळे बाजून आशिल्ल्या आकेशा झाडाक अज्ञात समाजकंटक लोकांन बड दंपार व्हाराक उजो लायलो. हो उजो उनत आणि दरपारचो गरम वाऱ्यान उजो आणि भटकलो आणि तेन्नाच थंयच्यान रेल्वे गेल्यार व्हड दुर्घटना घडटा. पण तेन्नाच अमदळी शिक्षक उदय नाईक हेमी पळोवन ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी नागेंद्र नाईक हेमकां सांगले. तेन्ना तेमी उदो पालोवचे दळाक कळयले. मागीर तेमी येवन उदो पालयले तरी ह्या वाठारांतलो उजो पुराय न्हिवचे पर्यंत रेल्वे संचार बंद दवरलो. अमदळी ग्रामपंचायत सदस्य राजेश मडिवाळ आणि कर्मचारी संतोष चिंचनकर घटनास्थळार हजर आशिल्ले. काणकोण बाजारात गावठी भाजी. दैनंदिन आहारात एक घटक असलेले गावठी भाज्याचे सध्या दिवस असतात. काणकोण बाजारात आता विविध भागाच्या गावठी भाजी येऊ लागला. गावडोंगरी, खोतीगाव, श्रीस्थळ आणि इतर ग्रामीण भागात गावची मुळो, तांबडी भाजी, आळसांदा, वालीची कोळी पाना आणि इतर पालेभाजी सकाळी सकाळीच बाजारात विकून येऊ लागतात. मुळो 20 रुपये जुडी, तांबडी भाजी, आळसांदा, वालीची पालेभाजी 20 रुपये जुडी प्रमाणे विकू लागतात. कर्नाटकाच्या भाज्यांच्या तुलनेत गावठी भाजी काही प्रमाणात महाग असतात. तरी दर समाधानक असल्या कारणान ग्राहक गावठी भाजी खरेदी करताना दिसते असतात. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.